चांगलं आलंय. अच्छा, व्हेरी गुड. थँक्यू बोल मम्मीला. वेलकम. चला तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा एकदा आमची परी बोलते. परी बोला, काय बोलायचं आहे? अच्छा, प्रेक्षकांना आमची परी सांगते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, बाय, टेक केअर, काळजी घ्या.